नमस्कार. तर तुम्ही सर्वजण कसे आहात? आय होप की तुम्ही सर्वजण ठीक असाल, आराम असाल. मी आता दसऱ्याच्या सुट्टीमध्ये की नाही गावाकडं म्हणजे कर्नाटकमध्ये जाणार आहे. तर आम्हाला ट्रेनमध्ये की नाही काहीतरी खायला पाहिजे होतं आणि ते पण घरचंच पाहिजे होतं थोडं. तर मी बनवायलो इथं ह्या पुऱ्या बनवायलो आहे मी, तिखट पुऱ्या. तर त्याच्यासाठी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे 3.25 वाटी. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये तिखट, परत की नाही काळी मिरी थोडीशी दरदरी पिसून घेतलेली आहे ती, परत बडीशेप, ओवा, जिरं आणि आमचूर पावडर, हळद, तिखट, मीठ आणि कसुरी मेथी घातलेली आहे मी. आता आणि हे मिक्स करून घेणार आहे आता. आता ह्याच्यामध्ये पाणी घालून की नाही थोडं थोडं मी मळून घेणार आहे आणि हे घट्टच मळून घ्यायचं आहे आपल्याला. जास्त पण घट्ट नाही, म्हणजे नॉर्मल घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही, अशा टाईपचं हे मळून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये मैदा पण अर्धा घातला तर चालतंय, पण मी ह्याच्यामध्ये गहूच वापरलेला आहे, गव्हाचं पीठच वापरलेलं आहे. आणि जेवढं त्याच्यानंतर की नाही असा हा गोळा झालेला आहे. आता मी ह्याला थोडं तेल लावून की नाही 15 मिनटं ठेवून दिलेलं होतं. आणि आता एक गोळा घेऊन मी ह्याला की नाही चपातीपेक्षा थोडं जास्त पीठ घेतलेलं आहे मी. आणि आता हे पीठ न लावताच मी ह्याला की नाही पोलपाटण्यावर ठेवून मोठी पोळी करून घेणार आहे. आणि तिकडं गॅसवर पण मी तेल ठेवलेलं आहे कढईमध्ये गरम होण्यासाठी. कारण की ह्या पुऱ्या आता आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. आणि एक जी पोळी आपण बनवतो ना त्याच्यामध्येच मी म्हणजे 7-8 माझ्या झालेल्या. तर मी एक वाटी घेतलेली होती, अशीच लाटून घ्यायची आहे, पीठ नाही लावलेलं आहे ह्याच्यामध्ये. कारण की मळताना आपण जर केअर घेतलं तर की नाही अशी आपोआप लाटायला येते ही पोळी. म्हणून मळताना थोडं की नाही ह्याला केअर घेऊन मळावं लागते. थोडं तेल लावून परत आत्ता परत आणि मी 15 मिनटं ठेवून दिलेलं होतं ना, त्याच्यानंतर थोडं याला तेल लावून घेतलेलं आहे. आणि आता हे गोल आकारामध्ये की नाही ह्याला पूर्ण पोळीला मी कट करून घेत आहे. आणि ह्या एकदा केलेल्या आहेत ना, त्या एकदाच मी तळून घेणार आहे फुल. ह्या फुलून हवेत म्हणून मी ह्याला फोकनं की नाही थोडी छिद्र देऊन घेतलेले आहे. त्याच्यानं काय होईल तर पोळी आपली की नाही फुलणार नाही आणि कुरकुरीत तळायला म्हणजे बरं होईल. आणि या कुरकुरीत राहिल्या तरच की नाही गोड लागतात. त्याच्यामुळं की नाही मी ह्याला जास्त तेल पहिल्यांदा गरम करून घेतलेलं होतं आणि त्याच्यानंतरच की नाही थोडं तेल म्हणजे गरम झाल्यानंतर मी एकदम बारीक गॅस केलेला होता आणि ह्या सगळ्या पुऱ्या की नाही त्या तेलामध्ये सोडून दिलेल्या होत्या. तर इथं बघा सगळं बनवून झालेलं आहे. मी एका ताटामध्ये काढून घेणार आहे आता. आणि तेल पण गरम झालेलं आहे. आता मी तेलामध्ये की नाही ह्या सगळ्या पुऱ्या सोडून देणार आहे गॅसवरती. तर इथं बघा. आणि आता तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मी घालणार आहे ह्या पुऱ्या. आणि ह्या एका बाजूनं तळल्यानंतरच ना आपल्याला परतून घ्यायच्या आहे. अगदी बारीक गॅसवरती हे तळून घ्यायचं आहे आपल्याला. आणि ह्याला कलर पण की नाही आपोआपच म्हणजे लाल येतोय, कारण की आपण बारीक गॅसवरती पण तळणार आहे आणि थोडं तिखट पण घातलेलं आहे ह्याच्यामध्ये.
तर बघा कलर पण आलेला आहे आणि आता तळून झालेल्या आहेत. मी राहिलेल्या पुऱ्या पण आता तळून घेतो. तर मी ह्या काढून घेणार आहे आता. आणि आम्ही आता स्टेशनवरती आलेलो आहोत हैदराबादच्या. तर इथं मी जास्त बॅग्स वगैरे काही घेतलेले नाही आहेत. तर 1-2 बॅग्स आहेत आमच्या आणि एक बॉक्स आणि एक कॉलेज बॅग आहे आणि मुलं एवढंच आम्ही आता जाणार आहे गावाकडं. जास्त घेतलेलं नाही आहे मी पण सामान. तर इथं बघा माझा भाऊ आहे, मी आहे, परत माझ्या मुली पण आहेत तिघी. आणि नंतर की नाही ट्रेनचा प्रवास आमचा एकदम छान झालेला होता. तर ट्रेनमध्ये म्हणजे बाहेर थोडा आम्ही 1 तास प्रवास करून आलेलो ना, त्याच्यामुळं भूक लागलेली. त्याच्यामुळं की नाही मुली खायला मागत होत्या. तर मी इथं त्यांना पण दिलेलं होतं. थोडं केक्स, बिस्किट्स मी घेऊन आलेले होते बरोबर. तेच खायला तर. का तर मी इथं एक भाजी घेतलो आणि इथं चपाती घेतलेला आहे आणि आता मी घास घेतलेला आहे. हे बघू शकता तुम्ही, इथं तेवढं सामान आहे. तर कारल्याची भाजी आणि आता मी तुम्हाला ती भाजी दाखवलं. भात थोडासा आणलेला आहे तिनं, पट पण आणलेला आहे, त्या पिशवीत आहे. पण आणलेला आहे. दाखव केक. इथं केक पण आहे. चला मग झोपलेलो होतो. रात्री झाले होते ऑलरेडी. त्याच्यानंतर की मी सकाळी म्हणजे बरोबर 6ला मुंबईला पोचलेलो होतो. तर सकाळ सकाळचं पण वातावरण एकदम छान क्लायमेट आहे इकडचं. तर इथं की नाही बस होत नव्हता कारण की आमची दुसरीची ट्रेन होती ना गावाकडे जायची, ती 8:30ला होती. त्याच्यामुळे आता फर्स्ट प्लॅटफॉर्मवरच आमची गाडी आलेली. तर इथंच की नाही मी थोडं म्हणजे ट्रेनवरती जे जे आपल्याला पॉईंट्स आहेत ते मी हे केलेले आहे. तर इथे खूप छान होतं म्हणजे की नाही आपल्या ज्या कर्नाटकामध्ये जे मेन प्लेसेस आहेत ना, त्यांची पूर्ण त्यांनी असं म्हणजे की नाही हे केलेलं आहे, पेंटिंग आहे. खूप छान वाटत होतं ते तुम्ही बघू शकता इथं. त्याच्यानंतर मी परत ट्रेनमध्ये बसलेले आहे ना, ते दाखवलेलं आहे. परत मी